अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। देवगडात परतीच्या पावसामुळे भात शेतीचं मोठं नुकसान झालंय। भात कापणीसाठी शेतकरी सज्ज असताना पाऊस झाल्यामुळे या नुकसानीला सामोरं जावं लागणार आहे। देवगड इथं गेल्या काही दिवसांपासून परतीचा पाऊस पडतोय। याचा फटका शेतीला बसतोय। कापून ठेवलेल्या भात पिकावर पाऊस पडल्यामुळे भात भिजून गेलाय। हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतला जाईल का अशी चिंता शेतकऱ्यांना आहे। गेल्या काही वर्षांपासून अवकाळी पाऊस परतीच्या पावसाचं चक्र बदलून गेलंय। हवामान बदलांमुळे पर्यावरणीय समतोल ढासळल्यानं नैसर्गिक आपत्ती येते। शेतकरी आणि फळबागायतदार या नैसर्गिक आपत्तीला तोंड देतात। यंदाच्या हंगामात पावसाचं वेळापत्रक कोलमडलंय। त्यातच शेतकऱ्यांनी पारंपरिक शेती करत भात पीक घेतलंय। आता अशीच परिस्थिती राहिली तर आणखी नुकसान होण्याची शक्यता आहे। परतीच्या पावसाचा परिणाम हा शेतीवर होत असून मोठ्या प्रमाणात जे आहे ते शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे। आता आपण आहोत जामसंडे देवगड येथे। या ठिकाणी आपण या ठिकाणच्या शेतकऱ्यांच्या ज्या काही व्यथा आहेत त्या त्यांच्याकडून जाणून घेऊया। काय सांगाल, कशा प्रकारे जे आहे ती भात शेतीची तुम्ही कापणी आता सुरुवात केलेली आहे आणि कशा प्रकारे तुमचं जे काही नुकसान होत आहे? आमची कापणी आता 2-3 दिवसापूर्वी चालू केलेली आहे, पण अवकाळी पावसामुळे थोडं नुकसान होतं आहे। कारण पाऊस कधी येतो, दुपारचा संध्याकाळचा असा टायमिंग नसतो त्याच्यामुळे त्यामुळे भात कोंब येतात त्याला। बरोबर। हां, त्यामुळे नुकसान होतं। आणि भात भिजून वगैरे गेल्यामुळे त्याला कोंब येल्यामुळे ते नुकसानीतच जातं सगळं। आता किती शेती तुमची अजून कापायची आहे आणि पावसामुळे आणखी किती त्रास होऊ शकतो? अजून आमची 75% शेती कापायची आहे। आणि आता जवळपास तुमचं जर आणि असाच जर पाऊस चालू राहील तर काय होईल? हा पाऊस असाच चालू राहिला तर आमचं जवळपास जवळजवळ 60-70% नुकसान होईल। तर या आपल्या ठिकाणी देवगड जामसंडे या ठिकाणी शेतकऱ्यांनी आपल्या ज्या काय ते व्यथा आपल्यासमोर मांडलेल्या आहेत। कोकण 7 लाईव्हसाठी नागेश दुखंडे, देवगड। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।